जिल्हाधिकारी कार्यालयावर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि इथल्या प्रशासनाच्या विरोधात उपोषण केलं होतं। आपल्या विरोधात बंड पुकारला होता। त्यांचा रोष त्यामधून दिसून येत होता। रेमडेसिवीर इंजेक्शन पुण्याला पळवलं चाललंय। खासगी हॉस्पिटलकडून रुग्णांची प्रचंड लुटमार केली जाते। अशा वेळेस सत्ताधारी नेमकं काय करतायत? डोळे झाकून शांत का बसलेत असा त्यांचा प्रश्न होता। त्यांचा प्रश्न काय त्या ऐकून घ्या एक मिनिट। त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील नाही। आम्ही आमचं अभियान राबवतोय। आमच्या पक्षीय पातळीवरती आमच्या भगव्या झेंड्याखाली बाळासाहेबांनी जे आम्हाला एक रोड मॅप दिलेला आहे, बरोबर आहे, त्या अनुषंगानं हे आमचं अभियान चालू आहे। त्यांनी काय बोलले आणि त्या प्रत्येक प्रश्नाला त्यांच्या उत्तर देण्यासाठी आम्ही आज तुम्हाला बोलवलेलं नाही। आम्ही काय करणार आहोत, हाऊ टू ब्रेक द चेन, आणि आमचे हे प्रश्न आहेत ना, आमचे हे प्रश्न आहेत म्हणून आम्ही त्याचं भांडवल नाही करत। आम्ही त्याच्यातनं मार्ग काढायचा, प्रशासनाला एक ऑपॉर्च्युनिटी द्यायची, आणि जर प्रशासनानं अशा पद्धतीनं जर हेळसांड केली किंवा लोकांना कोऑपरेट नाही केलं तर शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलनं रस्त्यावरती उतरेल। पालकमंत्र्यांवर सध्या प्रचंड रोष दिसून येत आहे। मला ह्या ठिकाणी राजकीय कुठल्याही कॉमेंट करायच्या नाहीत। आम्हाला जे आदेशित केलेलं आहे हे अभियान राबवणं आणि ब्रेक द चेन हे एका ब्रीद वाक्यासाठी आज आम्ही कालपासून ह्या ठिकाणी दौरा करतोय। आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व नगरसेवक एका गोष्टीला बांधील, एकदा हे ब्रेक द चेन करू आणि मग पालकमंत्री, मग 5 TMC का 10 TMC का 2 TMC का काय राडा खरा खोटा हे नंतर बघू। अगोदर सर्वांचं अस्तित्व, जीवन हे सुखमान होणं गरजेचं आहे। सगळ्याला स्वतःच्या जीविताची पडलेली आहे। अगोदर पहिले आपण जिवंत राहू याच्यासाठी, बांधण्यासाठी, बरोबर आहे। अगोदर सगळ्यांचं जीवन हे एकदा सुरक्षित करू आणि त्याच्यानंतर ह्या विषयावरती पुन्हा चर्चा करू।